महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाचं औचित्य साधून कुडाळ पोलीस ठाण्याच्या वतीने स्थानिक नागरिक, पोलीस पाटील आणि एनसीसी विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं। या कार्यक्रमात शस्त्रास्त्रांची माहिती देण्यासोबतच सध्याच्या काळातील सायबर गुन्हे आणि महिला सुरक्षेबाबत जनजागृती करण्यात आली। काम करते म्हणजे किती कारगर आहे आणि असं वेपन कुठं आलंय? सिंधुदुर्ग पोलीस मध्ये सामील आहे। तुम्हाला कधीही घाबरायची गरज नाही। सिंधुदुर्ग पोलीस हमेशा तुम्हाला काय रक्षण करायला तत्पर आहे। आणि आमचं ब्रीद वाक्य काय सांगा? बहुत बढ़िया, सद रक्षण आहे, खल निग्रह नाही, म्हणजे सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्जनांचा। अरे बरोबर ना? म्हणून तुमच्या पाटलांच्या मागे काय पहिलं लागलंय? पोलीस पाटील कडे सापडलेलं आणि त्याचं करिअर पुरं बर्बाद झालं। AK-47 चा तिसरा भाऊ आहे AKM 103। जगातील सर्वाधिक आतंकवादी जे हल्ले होतात ते या वेपनच्या जोरावर होत आहेत। हे हत्यार तर तुम्हाला माहितीच पाहिजे। काय शंका? 26/11चा हल्ला कधी झाला? कोणत्या सालात? एका वेळी 30 राऊंड असतात। तुम्हाला जर हे स्वतःलाच पाहिजे तर पोलीस भरतीत उतरू शकता, तुम्ही होऊ शकता। आम्ही घेणार म्हटलं घेणार, यायला लागा तुम्ही। बरोबर, धन्यवाद। अजून काही शंका? तुला नेत असतील, तुमच्या निदर्शनास आली, तुमच्या मुलांच्या निदर्शनास आली, तुमच्या गावातल्या विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आली तर ती तुम्ही पोलिसांपर्यंत खबर दिली पाहिजे। एखादी घटना मुंबईमध्ये होते त्यावेळी तो माणूस गेले 6 महिने कुठच्या तरी भाड्याच्या घरात राहतच असतो। मग ते भाडेकरू काय करतो? पोलिसांना येऊन सांगत नाही की एक अनोळखी व्यक्ती ज्याचे सर्व हालचाली संशयात्मक आहेत त्यांनी सांगितलं पाहिजे पोलिसांना। मग हीच गोष्ट तुमच्याकडून झाली पाहिजे। अरे बरोबर की नाही? दोडामार्गचं कुणी आहे? चुकून राहणारा असेल आणि कुडाळमध्ये राहतात असतीलच ना पाहुणे, तर तुम्हाला घटना माहितीच आहे। कुणाला शंका आहे? माणूस दगड मारतो आणि त्यातून विघ्न संतोषी जमाव तयार होतो। त्यामुळे आमचा उद्देश काय असतो? त्या लोकांना पांगवणे, त्यांना मारण्याचा उद्देश कधीच नसतो। अरे बरोबर का? आणि अशा वेळी या गनची वापर केला जातो। या गनचं नाव काय? शॉर्ट गन 12 बोर पंप ऍक्शन गन। काय? 12 बोर पंप ऍक्शन गन। यात गन पण लगेच समजतं कधी वापर होतो याचा? याच्यामध्ये कारतूस येतं 12 बोर दाखवतो। याचा उपयोग यासाठी होतो, समजा तुम्ही आता खूप जणांनी सामाजिक शांतता भंग करतात, नॉलेज घेतात, अशा वेळी त्यांना पांगवण्यासाठी या गनचा वापर केला जातो। याला रायफल म्हटलं जात नाही, याचं नाव आहे 12 बोर पंप ऍक्शन गन। यामध्ये कारतूस असतं, जसं तुम्ही शेती संरक्षणाला वापरता, त्यामध्ये छोटे बॉल्स असतात। मग जमिनीवर किंवा पायाखाली मारा केला या प्रकारे ही लोड होते की जमावावर छोटे छोटे बॉल्स बसतात। याला एक नॉन लेथल आर्म वेपन म्हणतात, जे जीव घेत नाही। का काय म्हणतात याला? नॉन लेथल आर्म वेपन। ही गॅस गन आहे। ही गॅस गन पण काय करत नाही? जीव घेत नाही, फक्त डोळ्यातून अश्रू निर्माण करते, जमाव पांगून जातो। हे काय करतात? एक मच्छर मारल्यागत अंगावर बसतात आणि जमाव पांगून जातो। आणि आमचा उद्देश या शस्त्रांचा वापर करतात असं तुम्ही सांगा। बरोबर आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला वरिष्ठांचा आदेश नसेल तर तुम्ही जमावाला पांगवण्यासाठी गोळीबार म्हणा किंवा हे करू शकत नाही, असं आम्ही बऱ्याच वेळा वाचतो। बोला। मग त्यावेळी असा जमाव एकदम हाताबाहेर गेला, तो काहीतरी हिंसक कृत्य करण्याचा संभव आहे। बरोबर। ज्यावेळी तुम्ही वरिष्ठांना कळवतात किंवा तुमच्या सक्षम अधिकाऱ्याची मंजुरी मागता, परवानगी मागता, बरोबर, त्यावेळी ते वरिष्ठ अधिकारी ताबडतोब देतात। प्रत्येक गोष्टीमध्ये मी पहिलं सर्वतर बोललो गॅस गन पहिली वापरतो आम्ही। गॅस गनचे सेल असे आहेत ना की तुमचे डोळे पूर्ण दिसत नाही समोरचं, एवढा अश्रू निर्माण होतात डोळ्यामध्ये, तुम्ही थांबूच शकत नाही। मी स्वतः 4 दंगली केल्या आहेत। 4ही दंगलीमध्ये आम्ही 500 लोकांचा जमाव 10 जणांनी हटवलाय। आणि आपला आवाज, माझा आवाज दिसतोय ना तुम्हाला? माईक बंद करून ऐकू का? आवाजामध्येच आपला दम आहे। 10 जण पळून गेले पाहिजेत, काय शंका? आणि पांगवले। आपल्याला वरिष्ठांची परवानगी येईपर्यंत 25 लोकांना हटवण्याची हिंमत आहे।
नंबर 1 अश्रुधूर, नंबर हँड ग्रेनेड आणि नंबर 3 तुम्हाला कोणती बोललो? 12 बोअर पंप ऍक्शन गन. नॉन लेथल आर्म वेपन बोललो मी. म्हणजे काय? जानलेवा नाही आहे. जर मारायचीच गोळी झाली तर ती आम्ही कमरेच्या खाली मारतो आणि त्याबद्दल कायदा पण आम्हाला परवानगी देतो. तरी पण आम्ही गोळीबार का करत नाही? त्यामध्ये माझा भाऊ असू शकतो, त्यामध्ये माझा मावस भाऊ असू शकतो. नसेल तर बग्यांमध्ये 25 लोक, लहान बायका, लहान मुलं, गर्भवती महिला असू शकतात. स्टँडवरच पुढायचं काय झालं तर त्यामध्ये 100 लोक कोण असणार सांगा? त्यामुळे गोळीबार हा आमचा पर्याय नाहीये, कधीच राहणार नाही. माहित पाहिजे तुम्हाला 7.62 mm SLR काय. आणि तुम्हाला गावागावात कोणती असतात शेतीच्या संरक्षणासाठी? कोणते असतात? डबल बॅरल, सिंगल बॅरल, की तुमच्या शेतीच्या संरक्षणासाठी मिळू शकतात. हे तुम्हाला मिळणार कुठे? ओनली पोलीस, CRPF या ठिकाणीच मिळणार, बाकी इतर ठिकाणी मिळणार नाही. साहेब आताच बोलले की लायसन्स वगैरे ते सर्व गोष्टी तुम्हाला कलेक्टर ऑफिस मार्फत मिळून जाईल. त्याची काय तुम्हाला आवश्यकता नाही मला वाटतं. का आहे? तुमच्या जीवाला धोका आहे शेती संरक्षणासाठी. हा, याचा उपयोग पोलिसांसाठी तुमचं संरक्षण करण्यासाठी आहे. ठीक आहे. आता तुम्ही जे शांततेने इकडे तिकडे वावरताय ते कुणाच्या जीवावर? आर्मी सीमेवर संरक्षण करते, शहरामध्ये पोलीस संरक्षण करतात. अरे बरोबर ना? हे आमचं जातीय हत्यार म्हणतो आपण. जसं सौभाग्यवतींचा दागिना असतो मंगळसूत्र, तसा पोलिसाचा दागिना आहे 7.62 mm SLR. आता याचा वापर म्हणजे काय? तुमचं संरक्षण, समाजाचं संरक्षण. या मगाशी साहेबांनी जसं सांगितलं की पोलीस दिसला की त्याला भीती वाटते आणि ती वाटतेच, आणि त्या भीतीसाठीच हा आमचा युनिफॉर्म आहे. परंतु ही भीती नाहीशी झाली पाहिजे आणि जनतेनं आमच्याकडे यायला पाहिजे. एखादा अपघात झाला तुम्ही निघून नाही गेलं पाहिजे. एखादी घटना घडली तर त्या 4 व्हीलरचा नंबर तुम्ही आम्हाला सांगितला पाहिजे. एखादी चोरी झाली तर ती माहिती तुम्ही पोलिसांना पुरवली पाहिजे. एखादा ऍक्सिडेंट होता त्याचा जीव वाचवला पाहिजे, तुम्ही तिथून निघून गेलं नाही पाहिजे. पोलीस पाटील हा गावाचा काय आहे? सर्वात प्रथम नागरिक म्हणायला हरकत नाही. जो गावाची प्रत्येक गोष्ट जाणतो, त्याने आम्ही सांगितलेली माहिती प्रत्येक गावात प्रसारित केली पाहिजे. अरे बरोबर का नाही? आमचं काम आहे तुमचं संरक्षण करणं. पण ते संरक्षण कधी होणार? ज्यावेळी तुम्ही आम्हाला सहकार्य करणार. तर या गनचं नाव कळलं, 7.62 mm SLR. दुसऱ्याला काढायला पाहिजेत आणि त्याचे पण युजर नेम आणि पासवर्ड सेट करताना स्ट्रॉंग पासवर्डने सेट करावेत, जेणेकरून तुमचं अकाउंट दुसरं कोणी यूज करणार नाही. आणि महिलांसंदर्भातल्या काही तक्रारी आहेत. महिलांचे मॉर्फिंग फोटोज मॉर्फ केले जातात, म्हणजे चेहरा एकाचा शरीर दुसऱ्याचं. तर अशा केसमध्ये पण आपल्याला म्हणजे मुली शक्यतो सांगायला घाबरतात ह्या गोष्टी घरी. तर आईंना सांगत असेल, वडिलांना सांगत असेल, जर आपल्याला माहीत असेल आणि आपण पोलिसात पण सांगायला घाबरतो या गोष्टी, तर यावेळेस काय करायचं? एक जे cybercrime.gov.in ही एक वेबसाईट आहे. त्यावरती आपण कुणालाही म्हणजे पर्सन टू पर्सन न सांगता आपण मोबाईलवरती अपलोड करू शकतो की माझ्यासोबत असं असं झालं, माझे फोटो कोणीतरी मॉर्फ केले आहेत. ती तक्रार म्हणूनच गणली जाते आणि ती पोलीस स्टेशनला त्या हद्दीमध्ये म्हणजे आपला एक मोबाईल नंबर टाकायचा म्हणजे नक्की कोणी कंप्लेंट केले हे समजतं. मग पोलीस स्टेशनवाले फोन करतात की काय प्रकार झाला आणि पोलीस स्टेशन त्याच्या पुढची कारवाई सुरू करतात. म्हणजे कोणी तिला